जुनसवाडा मांद्रे गोवेकर फॅमिली एकठा येवन गणपती पुजतात। 4-5 पिढ्यो जाल्यो ही फॅमिली एकूच गणपती पुजतात। सुमार 250 वयर लोक ह्या फॅमिलीत आसात। आरडेक्स गोवा खातीर पेडणेच्यान विलास आरोलकार। हे आमचे पाडजी कुटुंब जे गोवेकर कुटुंब आणि एकमेव हे गोवेकर कुटुंब असे आहा की हे गोवेकर कुटुंबाच्या घराण्यात जवळजवळ 500 वर्षाची परंपरा आहा। ते हे जे आमचे आता घर आहा तुमकां घर दिसता आणि हो गणपती दिसता तुमकां, तो गणपती जवळजवळ माझे आजे जवळजवळ 11 आणि ते 11 आज्यांचो हो गणपती ते पयलींचे फुडले आमी म्हणजे आजे हे आमचे 3 पिढी जावन गेले। तेचे पयली 5 पिढयांचो आदल्या पिढयेंत म्हणपा 8 पिढयांचो गणपती हो आणि आता सकयले पिढये म्हणटा ते जवळ 4 पिढी आमचे जाय दिल्ले आहा। पयलींचे 8 आणि आता हे पयलींचे 4 8 4 12 पिढयांचो जवळजवळ आता गणपती आहा। जवळजवळ 350-400 लोक आमच्या कुटुंबाचो आसा आणि तो इतको ह्या चौथी आमाक एक जाता। आमचे लोक विदेशाक आसात, महाराष्ट्रान आसात, कर्नाटकान आहा, गोवाभर पसरलेले आहात। ते काणकोण पर्यंत, वास्को ते पेडण्यापर्यंत, फोंडापर्यंत असे खंयच्या तालुक्यान आमचे लोक ना साधारण म्हणजे 300 लोक आमचो आसा हे घरांचो। आणि माझ्या आजोबापासून ते माझ्या पिताजीपासून हे आम्ही संगीतान हेच गणपतीच्या स्तवनान नाटक किंवा हे घरची आमची सगळी हे जी आहा परंपरा ती आम्ही चलयत असो। आणि माझी ही 3री पिढी, 4थी पिढी माझ्या मुलांची। आणि हे आम्ही कार्य करता म्हणजे भाविक पद्धतीन, म्हणजे कसे संगीतय आमकां गावंक येता आणि हे भाविक पद्धत म्हणजे वारकरी पद्धत अशा पद्धतीन आम्ही हो कमीच कमी म्हाका आतां 60 वर्सां जाल्लीं आसत, 60-62 अशी जाल्ली आसत। त्या वक्त आम्ही ही परंपरा अशी चलत असो आणि तदनंतर आम्ही सप्तेश्वर भगवती ह्या 7 दिवसाच्या पारापासून आम्ही ही अशी परंपरा चलयतो। म्हणजे ढोलके पद्धतीन म्हणा किंवा संगीत पद्धतीन म्हणा अशा पद्धतीने आम्ही हो कार्यक्रम करतो। आणि ह्या पाणजी कुटुंबाकडे आम्ही नम्रतेन वागान हो कार्यक्रम सपोर्ट सोज्वळ करून घेतो।